आज आपण चकली बनवणार आहोत, पण एकदम वेगळी ती म्हणजे अळूवडीची पाणी वापरून खूप खुसखुशीत आणि चविष्ट अशी अळूवडी बनते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याआधी नक्कीच तुम्ही पाहिली नसेल आणि खाल्ली तर नसेलच, पण एकदा नक्की करून बघा. खूप छान लागते. एकदम खुसखुशीत अशी ही चकली होते आणि तुम्ही ना ही बनवून 1 महिनाभर स्टोअरही करून ठेवू शकता. खूप खुसखुशीत होते आणि साहित्यही खूप कमी लागतं. इन्स्टंट अशी आपण ही चकली बनवणार आहोत, पण खूप खुसखुशीत होते. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघा. तर इथे आपण घेतलेली आहेत अळूवडी बनवण्यासाठी जी पाणी वापरतो ती धुवून घेतलेली आहेत. आता पुसून घ्यायची काही गरज नाही आहे. फक्त आपल्याला जो देठ असतो ना तो काढायचा आहे. तर मी ना जे प्रमाण सांगितलं आहे त्यासाठी आपल्याला इथे 2 ते 3 पानं लागणार आहेत. इथे आपण हे पानांचं जे आहे वरचे देठ काढून घेणार आहोत. कारण आपल्याला एकदम सॉफ्ट असं पाणी हवी आहे, त्यामुळे मी हे वरचे देठ काढून घेते. आता हे देठ काढण्याचे 2 प्रकार मी तुम्हाला दाखवते. एक तर तुम्ही या पद्धतीने काढू शकता किंवा मग सरळ ना असे छोटे तुकडे करून घ्यायचे वरच्या साईडचे आणि हे जेवढे कडक देठ आहेत ना ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने आपण हे सर्व देठ काढून टाकायचे आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीला ते एकदम भारी लागते. याआधी तुम्ही नक्कीच खाल्ली नसेल तर एकदा बनवून बघा. खूप छान आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी ही आपली चकली बनते. याआधीही मी माझ्या चॅनलवरती अळूवडीची वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. बिना रोल करता अळूवडी कशी बनवायची ती ही रेसिपी आहे. आता मधला देठही मी काढून टाकलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, याला लांबट लांबट असे चिरा देऊन घ्यायच्या म्हणजे आपल्याला पातळ कटिंग करायला सोपं पडेल. या पद्धतीने मी याला छोटे छोटे लांबट पिसांमध्ये कट करून घेते. असं केल्याने काय होईल, एकदम पातळ आपल्याला जशी पाणी कट करायची तसं कट करता येईल. त्यामुळे शक्य होईल तेवढी एकदम पातळ असं कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी ना ही अशी पातळ जी सुरी भेटते ना तिने पटकन कट करता येते. बघू शकता मी तुम्हाला दाखवणार आहे किती छोटे एकदम पातळ पातळ शक्य होईल तेवढं कट करायचं आहे. म्हणजे काय होईल माहिती आहे, आपण जेव्हा याची चकली पाडू ना तेव्हा ते साच्यामध्ये अटकणार नाही. नाहीतर जर मोठी पाणी ठेवलात तर मग चकली जेव्हा आपण पाडू ना तेव्हा चकलीच्या प्लेटमध्ये अडकू शकतात. त्यामुळे शक्य होईल तेवढी पातळ हे आपण कट करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने फटाफट आपण ही पाने कट करून घेऊया थोडीशी. आता तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता आणि स्टोअर करून ठेवू शकता. तर हे असं मी पातळ कट करून घेतल्यानंतर अजूनही आपल्याला कट करायचं आहे एकदम बारीक. तर पहिले लांबट पीसेस करून कट करून घेतले. आता सर्व एकत्र करून अजून बारीक आपण कट करून घेणार आहोत. आता आपण नेहमीच कसं भाजणीची चकली, वेगवेगळ्या चकलीचे, इन्स्टंट चकलीचे प्रकार पाहतो. पण आज जी आपण इन्स्टंट ही आहे आणि अळूवडीचा फ्लेवरची ही चकली आहे, त्यामुळे खूप छान लागते. आता ही पाने आपली कट करून झालेली आहेत. साधारण 1 कप एवढी ही पाणी भरलेली आहेत कट करून घेतल्यानंतर. आता ह्याला ना थोडी खाज असते, तर ती खाज निघून जाण्यासाठी खवखव घशाला होऊ नये, काही प्रॉब्लेम होऊ नये, त्यासाठी काय करायचं, ही एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायची आणि यामध्ये आपल्याला ना घालायचा आहे चिंचेचा कोळ. तर थोडीशी चिंच ना मी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि असं घट्टसर कोळ आपण किंवा पल्प म्हणा तुम्ही, जे पाणी चिंचेचं पाणी जे घेणार आहात ते एक जास्त नाही, 1-1.5 चमचा मी छोटा घेतलेला आहे. कारण आपल्याला चकली आंबट करायची नाही आहे. फक्त हे पाणी आहेत व्यवस्थित त्यांना कोड झाला पाहिजे इतपतच लावायचं आहे. नाहीतर काय होईल, चकली खाताना आंबट लागेल. आणि जर आपण डायरेक्ट समजा पिठांमध्ये मिक्स करायला गेलो चिंचेचा कोळ तर जास्त प्रमाणात घालावा लागेल आणि चकली आंबट लागेल. त्यामुळे असं पानांना लावून ठेवायचं. त्यानंतर एक कढई घ्यायची आहे, जाडबुडाची कढई घ्या. त्यामध्ये ना घालायचं 1 कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ जेवढं घेतलं आहे तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला बेसन. आता हे सर्व साहित्य आपल्याला ना आधी मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि पाव कप एवढं आपल्याला घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ. लक्षात ठेवा 1 कप तांदळाचं पीठ, 1 कप बेसन आणि पाव कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचापेक्षा थोडं जास्त धने पावडर घेतलेली आहे. 1 चमचा घेतला तरी चालेल.
आणि हे सर्व साहित्य आधी मिक्स करून घ्यायचं. अजून मी गॅसवरती कढई ठेवलेली नाही आहे. आधी हे सर्व साहित्य कढईमध्ये घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि मगच आपण ही कढई गॅसवरती ठेवणार आहोत. कारण आपल्याला ना ही चकली जी खुसखुशीत हवी आहे आणि इन्स्टंट ही बनवायची आहे. त्यामुळे काय करणार आपण, हे थोडं वेळ पीठ आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे चकली जी आहे खुसखुशीत होतेच, पण तेलकट होत नाही, तेल जास्त शोषून घेत नाही. त्यामुळे आपण हे थोडं भाजून घ्यायचे आणि जास्त काळ खुसखुशीत राहते. जर तुम्ही डायरेक्ट कच्चं पीठ वापरायला घेतलात ना, तर बनवताना चकली तुम्हाला असं वाटेल की कुरकुरीत झाली, पण थोडं 1-2 दिवसांनी बघू शकता एकदम नरम पडेल. त्यामुळे ही स्टेप करणं गरजेचं आहे. जास्त वेळ लागत नाही. फक्त 5 मिनटं आपल्याला एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे पीठ. आणि पीठ सतत आपल्याला मिक्स करत राहायचं, नाही तर खालून लागू शकतं आणि आपली चकलीला फ्लेवर असं कडवट येईल. त्यामुळे सतत हे आपल्याला पीठ मिक्स करत भाजून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. आणि गॅस मंदच ठेवायचं आहे. मंद गॅसवरती हलकासा याचा कच्चेपणा जो असतो ना, तो निघून गेला पाहिजे इतपत भाजायचं. हे बघा पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे. गॅस बंद करते आणि आपण थोडा वेळ थंड करून घेऊया. 5 मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत बघा हे आपलं जे चिंचेचा कोळ आपण पानाला लावून ठेवला होता, तोही व्यवस्थित लागलेला आहे. पीठही थंड झालेलं आहे. आता हे सर्व पीठ मी ह्या बाउलमध्ये काढून घेते आणि यामध्ये आपल्याला फक्त हलके-फुलके मसाले घालायचे. ते म्हणजे जास्त मसाल्यांचाही वापर आपण करणार नाही आहोत. तर पाव चमचा एवढी हळद घालते. थोडा कलर चांगला येतो आणि 1 चमचा भरून लाल मिरची पावडर घालते. ही तिखट आहे. मालवणी मसाला घेतलेला आहे मी, त्यामुळे तो तिखट आहे म्हणून 1 चमचा घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग घेतलेली आहे आणि 2 चमचे आपण इथे घालणार आहोत सफेद तीळ. हे अनपॉलिश सफेद तीळ आहेत, पॉलिश केलेलं नाही आहेत, त्यामुळे जास्त वाईट दिसत नाही आहेत. चवीनुसार घालूया मीठ आणि आता हे सर्व साहित्य ना चांगले मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने तुम्ही एकदा चकली बनवून बघा, खूप छान लागते चवीला. आपण अळवडी नेहमीच बनवतो, पण काहीतरी वेगळं आणि स्नॅक्ससाठी काहीतरी पाहिजे असेल तर हे तुम्ही बनवून घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही आणि आपण जे पीठ भाजल्याने त्यामुळे तेलकटही होत नाही. त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. वेगळ्या पद्धतीने एकदम नवीन रेसिपी अशी आहे जी तुम्हालाही खूप आवडेल. आता पीठ आपल्याला कसं मळायचं आहे, पीठ घट्ट मळायचं आहे, अजिबात पातळ झालं नाही पाहिजे. एकदम घट्ट जेवढं जमेल तेवढं मळून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल माहिती आहे, आपण जेव्हा चकलीच्या साच्यामध्ये घालून चकली पाडू तेव्हा त्याला एकदम असं काटेरीपणा येईल आणि दुसरं चकली तेल शोषून घेणार नाही. जर पीठ पातळ झालं तर तेलकटही होईल आणि आतून नरमही राहील. पीठ कडक असलं की चकली जी असते ना आतून मस्त खुसखुशीत होते. थोडंसं तेल लावून मी परत पीठ मळून घेते. तर पीठ बघू शकता एकदम घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला कवर करून कमीत कमी 15 ते 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाल्यांचा वगैरे फ्लेवर पिठामध्ये उतरेल. जास्त वेळ नसेल तर 10 मिनटं ठेवा, बस झालं. आता आपण 10 मिनटं झालेली आहे, चेक करूया. पीठ मस्त आपलं मुरलं गेलेलं आहे, बघू शकता आणि घट्टच आहे, जास्त पातळ ठेवलेलंच नाही आहे. आता थोडंसं हलकंसं परत आपण हे मळून घेऊया. म्हणजे एकसमान पीठ होईल आपलं आणि ह्याचे छोटे बॉल बनवून घेता मी. म्हणजे काय होईल आणि थोडंसं हाताने लांबट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये घालायला बरं पडतं. थोडंसं लांबट करून घेतलं की. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला आतून तेल लावलं आणि ही चकलीची प्लेट घालून घ्यायची आपल्याला. तर मी थोडी मोठ्या साईजची जी प्लेट असते ना ती घेतलेली आहे, त्यामुळे चकली दिसायला खूप सुंदर दिसते आणि आतून पूर्ण तेल लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, नाही तर पीठ चिटकू शकतं. आणि हे पीठ व्यवस्थित आतमध्ये दाबून दाबून आपल्याला भरायचं आहे. असं गच्च व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, नाहीतर जर आतमध्ये गॅप राहिली तर जेव्हा आपण चकली पाडतो ना ती मध्येच तुटू शकते. त्यामुळे व्यवस्थित पीठ दाबून दाबून भरायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी हे पीठ भरून घेते. आता चकलीचा साचा आपण बंद करून चकल्या पाडण्यासाठी सुरुवात करूया. आता इथे ना चकली पाडण्यासाठी मी घेतलेला आहे बटर पेपर. यावरती आपण ह्या चकल्या पाडून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता चकली पाडताना कुठेही
तुटत नाही आहे, काय नाही आहे. व्यवस्थित चकली आपली पाडली जाते आणि याला काटेरीपणाही छान आलेला आहे. होऊ शकता. आणि तुम्हाला आता कुठल्या साईजची हवी, छोटी मोठी त्यानुसार तुम्ही चकली पाडून घेऊ शकता. तर मी थोडी मीडियम साईजची बनवते, एकदम पण छोट्या नको आणि एकदम पण मोठी नाही. आणि शेवटचे जे टोक असतं ना ते जोडून घ्यायचं. आणि जेव्हा सुरुवात आपण चकली पाडण्यासाठी करतो ना तेव्हाही लक्षात ठेवा ते टोक एकत्र असं आलं पाहिजे. थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आणि गोल गोल फक्त आपल्याला साच्या फिरवत जायचं आहे. आणि जवळ मध्ये गॅप ठेवायचा नाही, म्हणजे काय होईल, व्यवस्थित चकली जी आहे शेपमध्ये दिसेल चिकटलेली. नाहीतर जर मध्ये गॅप ठेवला तर मग तळतानाही थोडंसं या चकल्या ज्या असतात ना ते आकसल्या जातात. त्यामुळे मग असे गॅप दिसली नाही पाहिजे. त्यामुळे चकली फिरवतानाच तुम्ही एकदम जवळूनच गोल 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 करत जा. तर या पद्धतीने आपण पटापट सर्व ज्या चकल्या आहेत थोड्या काढून घेऊया. साईडला मी कढईमध्ये तेलही गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला पटकन तळता येतील. तर थोड्या मी चकल्या करून घेतलेल्या आहेत. चकल्या तळेपर्यंत दुसरा आपला बॅच तयार होतो आणि जास्त वेळही लागत नाही. त्यामुळे पटकन आपण आता तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी काय करायचं, एखादा असा प्लेन पलिता वगैरे घ्यायचा, त्याने चकली पटकन उचलता येते. आणि लक्षात ठेवा तेल चांगलं गरम पाहिजे, कडकडीत गरम तेलामध्येच चकल्या तळायच्या. आणि मग गॅस मीडियमवरती करायची. म्हणजे काय होतं, जर तेल कमी तापलेलं असेल तर चकल्या ज्या असतात ना तेलकट होतात. तेल लगेच शोषून घेतात आणि तेलकट होतात आणि आतूनही सॉफ्ट राहतात. त्यामुळे चांगलं असं तेल चांगलं धुवाधार तापून घ्यायचं. मग गॅस मिडियमवरती करायचा आणि मग चकल्या तळण्यासाठी सुरुवात करायची. तर या ज्या मी टिप्स सांगते त्या फॉलो करून तुम्ही नक्की चकली बनवून बघा. आता चकली जोपर्यंत एका साईडने व्यवस्थित तळली जात नाही, सेट होत नाही, तोपर्यंत त्याला अजिबात टच करायचं नाही. आता दुसऱ्या साईडने आपण याला तळून घेऊया. असं थोडंसं असं लालसर कलर होईपर्यंत तळून घेऊया. कारण आपण यामध्ये जी पाणी वापरली आहे अळूवडीची तीही कच्ची आहे, तीही चांगली फ्राय झाली पाहिजे, कुरकुरीत झाली पाहिजे. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती आपण थोडा वेळ असं लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कलर बघू शकता, हलकासा अजून कलर गडद होईपर्यंत आपण तळून घेऊया. म्हणजे चकली आपली जी आहे आतपर्यंत व्यवस्थित कुरकुरीत होईल, तळली जाईल. तर ही बघा आपली चकली आता तयार झालेली आहे. गरमागरम खमंग खुसखुशीत अशी चकली मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय. संध्याकाळी चहाबरोबर काय खायचं, मधल्या वेळेत भूक लागते त्यावेळेस हे तुम्ही असं बनवून ठेवलं तर मुलंही आवडीने खातील आणि चवीला ते एकदम भारी लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. बघू शकता किती सुंदर असा चकलीचा आकार आहे. कुठेही तेलामध्ये विरघळत नाही किंवा त्याचा आकारही बिघडत नाही. एकदम खमंग खुसखुशीत अशी आपली चकली तयार होते. खूप ही बघू शकता खुसखुशीत चकली होते. घरातील साहित्यच वापरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.